पुण्यामध्ये काल झालेल्या ऊसतोड कामगारांच्या बैठकीमध्ये 14% वाढीचा तोडगा निघालाय. भाजप नेत्या पंकज मुंडे यांनीही त्याला मंजुरी दिली असली तरी त्याच पक्षाचे आमदार सुरेश धस मात्र काहीसे नाराज आहेत. मात्र यामुळे भाजप आणि बीडमधल्या राजकारणाची नवी चर्चा सुरू झाली आहे. पुण्याच्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये मंगळवारी झालेल्या बैठकीत ऊसतोड कामगारांच्या प्रश्नावर तोडगा निघाल्याचं सांगितलं गेलंय खरं. मात्र या निमित्तानं भाजपमधल्या दोन नेत्यांमधला संघर्ष समोर आलाय. गेल्या अनेक वर्षांपासून ऊसतोड कामगारांचा प्रश्न मांडणाऱ्या पंकजा मुंडे आणि त्यांनी ज्यांना पक्षात आणलं ते आमदार सुरेश धस सध्या वेगवेगळ्या सुरात बोलताना दिसतायत. याची सुरुवात झाली ती बैठकीच्या निमंत्रणापासूनच. शरद पवारांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीला आमंत्रण न दिल्यानं धस नाराज झाले आणि त्यांनी साखर संघाबाहेर आंदोलन केलं. यावेळी त्यांनी पंकजा मुंडेंचं थेट नाव घेतलं नसलं तरी त्यांची नाराजी मात्र स्पष्ट दिसत होती. यंदा पहिल्यांदा कळलं की ऊस तोडीमध्ये राजकारण आलं आणि इथे फक्त मम म्हणणाऱ्या लोकांना संधी आहे. मला वाटत नाही त्यांनी असं काही डायरेक्ट माझं नाव घेऊन आरोप केलेला आहे. मी दबाव टाकण्याचं कारण नाही. माझं या बैठकीमध्ये नाव होतं. लवादावर मी नेतृत्व करते. सगळं साखर मुकादमा आणि कामगारांचा माझ्यावर विश्वास आहे. एवढंच नव्हे तर बैठकीत निश्चित झालेली मजुरीतील 14% वाढही पंकजांना मान्य आहे तर धस मात्र नाराज आहे. उलट प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांच्या सांगण्यावरून आपण महाराष्ट्रात फिरलो आणि ऊसतोड कामगारांचे प्रश्न जाणून घेतले असा दावा धस यांनी केलाय. काही संघटना मला माहिती नाही पण आदरणीय चंद्रकांत दादांकडे गेल्या होत्या. साहेबांकडे फडणवीस साहेबांकडे गेल्या का नाही मला माहिती नाही परंतु त्यांनी संघटनांनीच त्यांच्याकडे मागणी केलेली आहे की बाबा या प्रश्नामध्ये लक्ष घाला. काय म्हणले हा पोरगा पाठवायचा आहे. पाठवलं मी गेलो होतो तिथे. ऊसतोड कामगारांचं नेतृत्व करण्यासाठी पक्षानं पंकजा मुंडेंना त्यांच्या जिल्ह्यात पर्याय तयार केलाय का अशी चर्चा या निमित्तानं सुरू झाली. अर्थात दोघही याचा इन्कार करत असले तरी पडद्यामागे काहीतरी घडतंय हे मात्र नक्की. पुण्याहून अरुण मेहत्रेसह ब्युरो रिपोर्ट झी मीडिया.